नगरपालिकेच्या निवडणुका ह्या खरं तर विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातात आणि विकासाच्या बाबतीत सावंतवाडी शहर नेहमीच अग्रगण्य राहिलेलं आहे. या ठिकाणी असलेलं इंदिरा गांधी व्यापारी संकुल असेल, या ठिकाणी असलेलं बॅरिस्टर नाथ पै सभागृह असेल, या ठिकाणचं जगन्नाथराव भोसले उद्यान असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर उद्यान असेल, या ठिकाणचं उत्कृष्ट असं क्रीडा संकुल असेल, या सर्वच ठिकाणी आता नव्याने अनेक गोष्टी घडत आहेत. खरं तर नवीन मार्केट हे संत गाडगे महाराज मंडईच्या नावाने बांधलं जातं आहे आणि त्या ठिकाणी अ, फुलांची विक्री असेल, भाजीची विक्री असेल, किरकोळ व्यापारी असतील, सर्वांनाच उत्कृष्ट अशा सुविधा निर्माण केलेल्या आहेत. अंडरग्राऊंड पार्किंग निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे पार्किंगची समस्या शहरातली दूर होणार आहे. जर आपण मोती तलावाकडे बघितलं तर त्याच्यामध्ये सुंदर असा म्युझिकल फाउंटन आज कार्यरत झालेला आहे. त्या ठिकाणी चांगलं असं सेल्फी पॉईंट विकसित झालेलं आहे. आपण जर क्रीडांगणाकडे गेला तर त्या ठिकाणी रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने ड्रेसिंग रूम बांधण्यात आली आहे. 5 कोटीचं क्रीडा संकुलाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्याचबरोबर बाहेरच्या वाड्यात गेला तर त्या ठिकाणी नवीन मटन मार्केट, जसं आमचं जुनं फिश मार्केट अत्याधुनिक आहे तसं नवीन मटन मार्केट त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. महिलांसाठी रोजगार निर्मितीच्या उत्कृष्ट योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. 59 कोटीच्या पाणीपुरवठा योजनेचं काम आज प्रगतीपथावर आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर 24 तास पाणीपुरवठा हा सावंतवाडी शहराला होणार आहे. डिसेंट्रलाइज्ड ड्रेनेज सिस्टम मंजूर असलेलं सावंतवाडी हे एकमेव शहर आहे आणि त्याचीसुद्धा आखणी ही निरीसारख्या संस्थेकडून केली जात आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये एक आधुनिक शहर म्हणून सावंतवाडी पूर्वीसुद्धा ओळखलं जात होतं, आतासुद्धा ओळखलं जाईल याची मला खात्री आहे. आमच्या या निवडणुकीतील उमेदवार हे सुद्धा चांगले सुशिक्षित आहेत. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नीता सावंत कविटकर या स्वतः ॲडव्होकेट आहेत, बार असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत, नोटरी आहेत आणि दिवसरात्र त्या लोकांसाठी कार्यरत असतात. त्यांना आणि आमच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना आपल्या प्रेमाचं साथ द्या असं मी आवाहन सर्व नगरवासियांना करतो. सावंतवाडी शहर पूर्वीपासून एक सुसंस्कृत शहर म्हणून ओळखलं जातं. या सुसंस्कृत शहराची शांती कायम ठेवण्यासाठी शिवसेनेला मतदान करा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो.